सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। आमदार दीपक केसरकर यांनी घेतलेल्या आढावा बैठकीत लोकप्रतिनिधींनी अधिकाऱ्यांना चांगलंच धारेवर धरलाय। पाहूया। आज सगळी डिपार्टमेंटची काम करतायत। इलेक्ट्रिक डिपार्टमेंटने आमच्याकडे कटिंग केलं, फॉरेस्ट डिपार्टमेंट येतात केस घालतं, कटिंग केलं, झाडं तोडलं, त्यांनी 2 कडे दंड, एकाकडे 1.5 लाख रुपये दंड, एकाकडे 35। काय करायचं आम्ही? झाड आता आपत्तीमध्ये येतो ना, झाडं जर फांदी ह्याच्यावर आली, झाड पडलं, या आपत्तीमध्ये विषय येतो ना, मग हे इको सेन्सिटिव्ह झोन म्हणतात आणि फॉरेस्टवाले येऊन आमच्यावर 2 कडे दंड केला। विचारा त्यांना, 1-1.5 लाख रुपये दंड केला, कोण तयार होत नाही तोडायला। कायद्याची कुठे अंमलबजावणी करायची? आणि ते कोणाची झाडं तोडतात? फॉरेस्टची नाही आहे, लोकांची झाडं फक्त फांद्या तोडतात आणि फॉरेस्टवाले दंड आकारतात। का आकारतात? नाही, ह्याचं उत्तर देऊ देतात ना, थाळीकच मिळला फॉरेस्टवाल्याचं उत्तर देऊ दे ना। आहे फॉरेस्टवाले आहेत ना, फॉरेस्टवाले। तुम्ही पडवे तळकट लाईनीवर 1.5 लाखाचा दंड बसवला, तुम्ही कोसोवाडी आडाडी कोसोवाडीला 35,000 रुपयाचा दंड बसवला कटिंगचा। अरे पण आपत्तीमध्ये आहे ना, लाईनची कटिंग करतात, ते काय झाडं तोडून नेत आहेत? कायदा आहे, मला मान्य आहे, परंतु काय झाडं तोडून नेत आहेत? ते फांद्या मारतात ते। झाडं नाही साहेब, मुंडकं मारले आहे झाडं, म्हणजे पुरे गुन्ह्यापासून झाडं तोडली नाही आहे। आता लाईनवर येतो ते वर मुंडकं मारलं, गुन्ह्यावरची झाडं तोडली का? आणि साहेब महत्वाचा विषय, जमीन मालकाची तक्रार नाही, झाडवाल्याची तक्रार नाही। तक्रार कोण करतोय? कोणतरी तिसरा माणूस येतोय, काय पर्यावरणवादी येतो, तक्रार करतोय आणि हे कारवाई करतात। अशी कारवाई करायची। डोंगराळ तालुक्यात किती जंगलतोड होते? तुमच्या फॉरेस्टमध्ये जंगलतोड होते, ती कोण बघणार? आणि तुम्ही काय करता असं झालं विषय? त्याच्यामुळे विषय होता, ह्यांनी MSCBने जर माणसं नेमली ते करायला बघत नाहीत, कारण दंड कोणाला बसला माहिती आहे? त्यांना बसला ना। कायद्याची अंमलबजावणी करायची, त्याला काहीतरी माणुसकी ठेवा ना। 2-3 मागण्या अशा आहेत। एक, आता उपयोगिता पद आमचं रिक्त आहे, ते ताबडतोब भरलं पाहिजे। दोडामासाठी घेतलं, दोडामारला। दुसरा विषय काय, महालक्ष्मीची जी लाईट आहे ती महालक्ष्मी काय मला सांगा, उद्याच्या मीटिंगमध्ये सांगितलं पाहिजे। आमच्या ह्याच्यावर जे लाईट तयार करतात आणि आम्हाला लागतं त्याला पाणी देत नाही, त्यांचं बंद करायला पाहिजे ना। आपल्याला कशाला पाहिजे? निदानीचं पाणी सगळं संपून जातं त्यांच्यामुळे। त्याचा करार संपलाय असं म्हणतात साहेब। ते करार संपला तरी तिलारीचं पाणी संपवण्याचा त्यांना अधिकार नाही। तिलारीचं पाणी निदान शेतकऱ्यांना राहू दे ना, त्यांच्यासाठी आपण खर्च करायचा आणि त्यांनी आपली वीज विकत राहायचं। आमच्याकडे इमर्जन्सी असेल त्याला देणार नसतील, त्यांची ड्युटी तुमच्याकडे कॅशेवटी तुमच्या अंडर देतात ना। ते तुमची जी काही वितरण कंपनी आहेत ना, त्याचे कोणते अधिकारी आहेत त्यांना सांगा, त्यांच्या लोकांना बोलवून घ्या। इमर्जन्सीला त्यांनी सप्लाय करायला नको का? इमर्जन्सी मध्ये एक मिनिट थांबा ना, काय माननीय स्मार्ट मीटर बाबतचा मी जरा बोलतो। माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल निवेदन सादर केलं, आम्ही बघितलं सभागृहात। परंतु साहेब काय आहे, जो उद्रेक आहे आता सुरू झाला वेंगुर्ल्यामध्ये, कालच तुम्ही बघितलं राज्य वर्तमानपत्रामध्ये आहे, जो उद्रेक सुरू होणार त्यासाठी स्थानिक आमदार म्हणून साहेब आम्ही तुम्हाला एक विनंती करतो, दोडामार्गमध्ये सुरू झाले उद्रेक साहेब काय करतात? ही आता MSCB वाले जे आहेत ना, ती मुलं येऊन मीटर बसवतात, घरात कोण माणसं नसतात, आता शेतात लोक गेलेले आहेत। जवळजवळ साहेब 52,000 मीटर पैकी 20,000 मीटर त्यांनी स्मार्ट मीटर बसवलेले आहेत। कोणाची परवानगी ते लोक घेत नाही। आणि MSCB वाल्याला ज्यावेळी आम्ही विचारतो, कोणते लोकप्रतिनिधी त्या गावातला विचारायला जातो, नाही आम्हाला माहिती ते कोणतरी बाहेरचे, मग तुम्ही आमची डिपॉझिट घेऊन मीटर बसवलेले आहेत, आमची परवानगी घ्यायलाच पाहिजे की नाही साहेब? मग जबरदस्तीने ही जबरदस्ती का? म्हणून निदान साहेब तुमच्या मतदारसंघातून तरी, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून तरी या विषयाला कुठेतरी वेगळे वळण मिळून, कारण साहेब प्रत्येकाचा उद्रेक आहे। जे 2,000 बिलं येत होती त्यांना साहेब 6,000-6,500 रुपये बिलं येतात। ही परिस्थिती जर अशीच राहिली, गंभीर परिस्थिती आहे। आणि साहेब सावंतवाडीतून ही सुरुवात तुम्ही करून घ्या। आज मी विशेष बाब म्हणून आज तुम्ही एक ठराव घ्या आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात पुढच्या अधिवेशनातच तुम्ही हा विषय मांडून लोकांचं उद्रेक जरा तिथपर्यंत पोहोचू द्या। ग्रामपंचायतचं मी
म्हणजे 11 ते 12 13,000 पर्यंत यायचं नळ पाण्याचं. स्मार्ट मीटर बसवल्यावरती आता ते 38,000 एवढं वाढलंय ते. आता 5 लाख झालंय आमचं भरायचं. शाळेंना तर 15-20,000 रुपये बिलं आली. शाळा बंद होतील मला वाटतं थोड्या दिवसात. मराठी शाळा प्रत्येकाच्या घरात ज्याचं 700-800 रुपये लाईट बिल यायचं त्याचं असं आहे 1200, 1500, 1800 ते 10,000 पर्यंत बिल येतं. काल एखादं म्हणजे पत्र्याचं घर आहे, दरवाजेही त्या घराला नाही, त्यांनी त्याला काल 13,000 रुपये बिल काढून दिले. आणि भरा म्हणतात, भरा तुम्ही बिलं भरा, नंतर पुढच्या तुम्ही. हे काय चाललंय? MSEBची स्वतःची टेस्टिंग लॅब आहे, त्यांची प्रयोगशाळा आहे. ते आमचा अर्ज केल्यानंतर त्यांनी तो काढला पाहिजे, त्यांनी प्रयोगशाळेत नेला पाहिजे, दुरुस्त केला पाहिजे. त्याचे जे काही चार्जेस आहेत आमच्याकडनं ते डिपॉझिट घेतात, आमची मालकी नाही आहे. व त्यांची प्रयोगशाळा अद्ययावत करणं, त्यांच्याकडे ॲडव्हान्स मशिनरी आणणं, त्याला लागणारे स्पेअर पार्ट त्यांनी उपलब्ध करणं, याची आकडेवारी रत्नागिरीच्या ऑफिसमधून घेतली असता तिकडचे अधिकारी आम्हाला सांगतात, जे सध्या अनिल डोये म्हणून आहेत, चीफ एक्झिक्युटिव्ह मुख्य अभियंता, की आम्ही सगळं मटेरियल त्यांना पाठवलंय. इथं जे राक्षस साहेब आहेत ते अतिशय खोटारडे आहेत, लोकांना घाबरवतात, शासकीय धमकी देतात की मी तुमच्या विरुद्ध तुम्ही माझ्या कामकाजात अडथळा आणला म्हणून मी तुमच्यावर केस दाखल करणार. एक मिनिट आणि 2 वर्षापूर्वी आमच्या सावंतवाडी शहरातली ज्यावेळी लाईट गेली, आमचे चांगले युवक कारण नसताना सुशिक्षित बेरोजगार त्यांनी केस करून ते जवळजवळ 20 या माणसाने अडकवलेलं आहे. समजलं ना, कारण नसताना साहेब एकही गुन्हा नंतर एकही गुन्हा साहेब त्यांच्यावर नसताना प्रत्येकावर त्यांनी केसेस दाखल केलेले आहेत. समजलं ना, एवढा त्रास दिलेला आहे या माणसाने. बाकी कुठल्या डिपार्टमेंटमध्ये असं अधिकारी बघितला नाही आम्ही. 35 वर्ष आम्ही याच्यात क्षेत्रात आहोत. आम्हाला MSEBने फुकट आम्हाला ती वीज द्यावी, वीज पुरवठा द्यावा आमचं असं म्हणणं नाही आहे. आमच्याकडून तुम्ही पैसे पूर्ण घ्या. जर गोव्यामध्ये सिंधुदुर्गामध्ये बनणारी वीज जी महालक्ष्मी पॉवर कंपनी आहे आणि ज्याचं रिन्युअल न केल्यामुळे आम्हाला ती वीज वापरता येत नाही आहे, पण ती वीज तिथे 10 मेगावॅट तयार होते, ती गोव्याला आणि कर्नाटकला विकली जाते आणि गोव्याची लोक किंवा ऊर्जा मंत्री ती वीज आमच्याकडनं घेऊन ₹1.90 त्या ग्राहकाला देतात. पेडण्याचा जो ग्राहक आहे किंवा आपल्या बाउंड्रीवरचे जे ग्राहक आहेत, मग आम्हाला तीच वीज ₹4.5 मिळते. आणि ते जर युनिट यांच्या चुकीमुळे जर ती आकडेवारी युनिटची संख्या वाढली तर ₹17 आम्हाला त्याचं बिल आकारलं जातं. हा फार मोठा अन्याय आहे आमच्यावरती. मग तिथे तो जो प्रोजेक्ट आहे तो वाढवा, एक्सपांड करा. तिथं अजून कोणीतरी एक टाटा असेल, बेस्ट असेल, रिलायन्स असेल, अदानी असेल, येऊ दे त्यांना. जर 10 मेगावॅट आहे तर भविष्यात 100 मेगावॅट तयार करू दे त्यांना. 80 सालापासून आतापर्यंत जे वायरी आहेत ते त्या लोकांनी किती वेळा बदलले. ह्या एवढ्या कालावधी जवळजवळ 40 वर्षाच्या कालावधीत जे लाईन्स आहेत ते किती वेळा बदलल्या. आता तुम्ही जाऊन बघा, जशा दोऱ्या गाठी मारतात तसे वायरी आहेत, कशा राहणार. पहिल्या पावसात सगळं कोलमडून पडतं. हे काल आम्ही बसलेलो होते, राग साहेब कोण होते ते काय भाग कोण असते, आम्हाला ज्याला जळतं ना त्यालाच कळतं. मला एक सांगा, जवळजवळ तो काय म्हणतोय माणूस, आम्ही सर्व कॉन्ट्रॅक्टरना दिलेलं आहे. कॉन्ट्रॅक्टरना दिले तर आतापर्यंत गेली 5 ते 10 वर्ष ग्रामपंचायत मीच होतो आणि आता पण आम्हीच आहोत, सरपंच आमचं. आतापर्यंत 10 ते 15 वर्षात आमच्याच गावातली मुलं स्वतः ट्री कटिंग करायची. मग कॉन्ट्रॅक्टरला पैसे देतात ते कुठे जातात ही पण जरा त्याची चौकशी लावा. मग माझ्या माहितीप्रमाणे ह्या नावाखाली हे जे कोण अधिकारी आहेत ते पैसे खात आहेत, हे 100%. पहिली गोष्ट, तुम्ही आधी ते तारा उपकरणं व्यवस्थित नाही तर लाईट कशा येणार. आता तुम्हाला हे फॉरेस्टवाले आहेत ना, कटिंग केले. आता दिल्लीवाल्यांनी कितीतरी प्लॉट केले, किती केसेस दाखल केल्या, किती दंड घातला, त्या फॉरेस्टवाल्यांना विचारा. नाही तर त्या फॉरेस्टवाल्यांना आम्ही दंड लावतो. कसा लावायचा तो आमच्याकडे सोडा, मग बघू. आता ही जर लाईन नाही, 15-15 दिवस एखाद्या गावात लाईट नाही आणि हे साले फॉरेस्टवाले दंड लावतात 65,000 70,000. आता दिल्लीवाल्यांनी प्लॉट करून ठेवले, सर्व कटिंग केलं, डोंगराचे डोंगर नाही केले, त्यांना दंड कोणी लावला? या फॉरेस्टवाल्यांनी किती लावले त्याचा जमा खर्च घ्या, बघूया. लोक काळोखाला त्याचं काय पडलेलं नाही. फॉरेस्टवाल्यांना काय होतं, दंड आकारला की त्याला मागच्या दरवाजाने बोलवला, सेटिंग केलं, हे 20,000 दे, विषय संपला. हे असली कामं करतात हे फॉरेस्टवाले.
साहेब कुठेतरी याच्यावर नियंत्रण राखायला पाहिजे आणि वीज आपल्याला सुरक्षित पाहिजे. तर हे सगळी उपकरणं जे तारा आहेत ते सगळ्या बदलल्या पाहिजे आणि ट्री कटिंग जे आहे ते माझ्या मते मे मध्ये व्हायला पाहिजे. आता जे वायरमॅन ठेवलेले आहेत सगळे टेम्पररी, सगळी आमच्या गावातली मुलं आहेत. साहेब बाईनं पगार किती आहे त्यांना? 16-17 काम किती करतायत? रात्री 1:30-2 वाजेपर्यंत, सकाळी 6 वाजल्यापासून स्टार्ट करतात ते रात्री 2-2:30 वाजेपर्यंत कामं करतायत आणि किती पगार देत आहेत? सगळे आपल्या कोकणातलेच लोक. आणि हे साले घाटावरून जे आले सगळे त्यांना पगार किती आहे? जवळजवळ लाखाच्या आसपास. आणि हे आमच्या पोरांचे रक्त बोटत आहेत अक्षरशः. हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि आमच्या मुलांना हे टेम्पररी असल्यामुळे कुठे पोलवर न पडले काय पडले त्यांना काही भेटत नाही. त्याच्यामुळे त्यांना कुठेतरी सुरक्षेची हमी द्या किंवा त्यांना परमनंट घ्या. कायम सर तुम्ही स्वरूपी सभेत घ्या. हा विषय खूप गरजेचा आहे कारण आमच्या गावातली मुलं काल मोडऱ्यात पोरगा पडला. कोणी बघितलंय? MSCB वाल्याने विचारलाय. मी काय म्हणतो स्ट्रीट लाईटच्या पोल ठीक आहे तुमची जबाबदारी आहे ना. आज तो पडून घरात आहे. किती MSCB वाले गेले त्याच्याकडे? कोणी बघितला नाही त्याला. मग असे आमच्या पोरांना असेच मारून टाकायचे आहेत का? याच्यावर पण भाई तुम्ही विचार करा आणि काय तो निर्णय घ्या. माहिती देऊ नका. काही करत नाही साहेब तुम्ही. तुमचे वेगवेगळे फोन पण उचलत नाही तुमच्या ठिकाणी. तुम्ही पण फोन उचलत नाही कधी त्याला. आमदारासोबत चुकीची माहिती देऊ नका. जे आहे ते सत्य सांगा. आमदार साहेब सत्य आहे. सगळे रस्त्यावरती पाणी येतं, सगळे दगडफोटे रस्त्यावरती येतात, झाडी सगळी रस्त्यावरती मोठी मोठी झाडी रस्त्यावरती वाकलेली आहे.